Hello student, in standard 9 subject science 2, here the chapter number 8, useful and harmful microbes. In this chapter we are going to learning about the various useful microorganism, in which here Rhizoium, this is the new microorganism introduced here, that is this is known as a symbiotic bacteria. आपण या प्रकरणामधून उपयुक्त सूक्ष्मजीव यांचा अभ्यास करत आहोत. आज रायझोबियम हा सहजीवी जीवाणू याविषयी आपण जाणून घेणार आहोत. त्याची भूमिका काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण यातून समजून घेणार आहोत. हा सहजीवन जगणारा असा सहजीवी असतो. मुळांच्या गाठीमध्ये राहणारे जे रायझोबिया जीवाणू असतात, हे त्या रोपट्याला नायट्रेट्स आणि नायट्राइट्स तसंच अमिनो आम्ल पुरवतात आणि त्या बदल्यात रोपट्याकडून कार्बोदकाच्या रूपामध्ये ऊर्जा मिळवतात. अशा प्रकारे हे परस्परांना फायद्याचं ठरणारं जीवन जगत असतात आणि त्या नात्याला आपण सहजीवन असं म्हणतो. म्हणून याला सहजीवी जीवाणू किंवा सिम्बायोटिक बॅक्टेरिया असं म्हटलं जातं. लुक ॲट द फिगर. देयर इज अ Rhizobium bacteria and there is also the root nodules seen in the soybean plant. Take that plants and sterilize it in 3 to 5% solution of the hydrogen peroxide. Afterward, keep it in the 70% solution of the ethyl alcohol for 4 to 5 minutes and clean the roots with the sterile water and take thin section of that root nodules and select the good section, and in the solution of the safranin keep it for 2 to 3 minutes. Then place the stained section on the glass slide and cover it and watch in the microscope. Pinkish and the rod shaped organism are the Rhizobium bacteria shown in that microscope. शेंगदाणा किंवा सोयाबीन, मेथी किंवा कोणतंही कडधान्याचं रोपटं घ्यायचं आणि त्याचे मुळं जे असतील त्या मुळासकट ते मुळांना स्वच्छ स्टरलाइज केल्यानंतर त्यांना अल्कोहोलच्या द्रावणामध्ये 4-5 मिनिटे ठेवतात आणि त्यानंतर त्याचे काप कापून आपण ते सॅफ्रॅनिनच्या द्रावणामध्ये टाकून मग काचपट्टीवर बघत असतो स्टेनिंग करून, तर आपल्याला तिथे गुलाबी रंगाचे रायझोबियम जीवाणू हे दिसू लागतात. तर अशा पद्धतीने मुळांच्या गाठींमध्ये त्यांचं अस्तित्व असतं, जे आधी सांगितल्याप्रमाणे आपण ह्यामध्ये असा तो आकार हा दिसत असतो सूक्ष्मदर्शकाखाली आणि मग ते त्यांचं सेल डिव्हिजन ही त्या ठिकाणी होत असतं. रायझोबिया लिव्हिंग इन अ रूट नोडुल सप्लाय नायट्रेट्स, नायट्राइट्स अँड अमिनो ॲसिड टू दॅट प्लांट अँड इन एक्सचेंज get energy in the form of the carbohydrates from it. Such a mutually beneficial relationship is called as a symbiosis. म्हणजे आपण त्याला सहजीवन असं म्हणतो. तर रायझोबिया हा हवेतील नायट्रोजनपासून नायट्रोजनची संयुगे बनवत असतो. पण या नायट्रोजन स्थिरीकरणासाठी त्यांना वाटाणा, सोयाबीन, घेवडा आणि इतर कडधान्य अशा ज्या शेंगांच्या वनस्पती ज्या असतात त्या होस्ट म्हणून त्याची गरज असते. आणि रायझोबिया त्या ठिकाणी तयार करून दिलेल्या ज्या नायट्रोजनयुक्त संयोगामुळेच डाळी आणि कडधान्य याच्यामध्ये प्रथिनांचा स्रोत हा ठरत असतो. हे त्याचं मुख्य महत्त्व आणि भूमिका आपण मानायला हवी. रायझोबिया प्रोड्यूस नायट्रोजिनस कंपाऊंड फ्रॉम द amphoteric nitrogen, and due to that the bean and the pulses are rich in a protein due to the nitrogenous compound made available by the rhizobia. After harvesting a leguminous crop, the leftover roots and other plants parts are deliberately dumped in farm soil to maintain its bacterial population. The use of the rhizobium has helped to reduce the use of the chemical fertilizer and thereby their adverse effect
It has also helped to reduce expenses on fertilizers and thus work to the benefit of the farmers. हे तुम्हाला माहिती असेल की लेग्युमिनस प्लांट्स आणि क्रॉप्स म्हणजे शेंगावर्गीय ज्या वनस्पती असतात त्यांची मुळं ही मातीमध्ये मुद्दाम मिसळून ठेवली जातात. त्यामध्ये ती जीवाणू जे असतात ते जीवाणू नायट्रोजनचं स्थिरीकरण करून ती जमीन जी आहे ती सुपीक बनवतात. त्यामुळे रासायनिक खतांचा वापर हा कमी होतो आणि तो दुष्परिणाम हा टाळला जातो आणि खतांसाठीचा जो खर्च सुद्धा कमी झाल्याने शेतकऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होत असतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. चौकटीमध्ये दिलेला एक मुद्दा आहे रायझोबियल इनोक्युलेशन त्याला म्हणतात, म्हणजे रायझोबियमचं लसीकरण. म्हणजे हल्ली लागवड करण्यापूर्वीच बियाणांना आपण रायझोबियायुक्त द्रव पावडर लावली जाते आणि ती लागवडीनंतर त्याचं रायझोबियम जीवाणू जे आहे ते रोपट्यामध्ये प्रवेश करतात. म्हणजे हे ऑलरेडी ते तयार केलेलं असतं आणि त्यामुळे तो एक्सपेरिमेंट हा नायट्रोजन सप्लायसाठी असे बियाणे हे शेतकरी हल्ली मिळवत असतात आणि त्याचा वापर करत असतात. आता नेक्स्ट युजफुल मायक्रोबमध्ये ईस्ट, ज्याला आपण किण्व असं म्हणत असतो. ईस्ट इज अ युनिसेल्युलर फंगस विथ 1500 डिफरंट स्पेसीज in existence. The yeast cell is a eukaryotic type of the cell. The method of asexual reproduction is called as a budding. The yeast is a heterotrophic fungal microbe that grows on the carbon compound. बेकरीच्या पदार्थांमध्ये आपण ईस्ट वापरत असतो. मुळात ईस्ट म्हणजे किण्व ज्याला आपण म्हणतो हे एक पेशीय कवक आहे, युनिसेल्युलर, आणि त्याच्या जवळजवळ 1500 जाती आहेत. त्याच्या पेशी ज्या आहेत त्या दृश्य केंद्रकी प्रकारच्या असतात आणि याचं अलैंगिक प्रजनन पद्धत आहे. यांच्यामध्ये मुकुलायन किंवा कलिकायन म्हणजे बडिंग त्याला म्हणतो आपण, त्या प्रमाणात होत असतं. ईस्ट हा कार्बनी पदार्थांवर वाढणारा कवकवर्गीय परपोषीय सूक्ष्मजीव मानला जातो. ईस्टच्या जे जीवाणू आहेत ते आपल्याला काचपट्टीवर मिळवण्यासाठी एक छोटासा प्रयोग करता येईल. तो आपण बघूया की बाजारातून मिळणारं जे ईस्ट आहे ते 1 चमचा ईस्ट आणि 2 चमचे साखर आणि थोडं कोमट पाणी यांना एकमेकात मिसळल्यानंतर ते एका बाटलीत ठेवायचं आणि त्याच्यावर एक रंगहीन पारदर्शी फुगा घट्टपणे चिटकून ठेवायचा. आता फुग्यामध्ये वायू जमा होतो 10 मिनिटानंतर आणि मग त्या वायूमध्ये चुन्याची निवळी मिसळायची. म्हणजे चुना आणि पाणी याचं मिश्रण असतं ते निवळ त्याच्यात टाकायचं आणि त्याच्यानंतर त्याचं निरीक्षण करायचं. तर त्या बाटलीमध्ये जो द्रावणातला एक थेंब आपण काचपट्टीवर घेऊन जर निरीक्षण केला तर आपल्याला आकृतीमध्ये जसं फंगस दिसतंय, फंगस म्हणजे कवक पेशी दिसते, ती या पद्धतीची आढळून येते. तर या ईस्टचं सुद्धा आतल्या रचनेचं आकृती तुम्हाला इथे दिसेल. सेल वॉल, बर्ड, न्यूक्लियस, सायटोप्लाझ्म म्हणजे पेशीच्या आतील द्रव्य हे सुद्धा त्याच्यामध्ये दिसते. ओव्हल शेप cells are stick on that slide. The round body is attached to them and there are the new daughter cells also shown in that yeast. In that experiment the yeast grows and multiplies very quickly due to the carbon compound in the sugar solution. In this process the obtaining nutrition each cell convert the carbohydrates in that solution into alcohol and carbon dioxide. This process called as a fermentation. फर्मंटेशन म्हणजे किण्वन त्याला म्हणतात. म्हणजे स्वतःचे पोषण करताना इट्सच्या या पेशी द्रावणातील कार्बोदकाचे रूपांतर अल्कोहोल व कार्बन डायऑक्साईड वायूमध्ये करत असतात. या प्रक्रियेलाच आपण किण्वन किंवा फर्मंटेशन असं म्हणतो. बेकरीचा पाव कसा बनवतात? तर बेकरीचा पाव बनवण्यासाठी जे आपण आधीच्या प्रयोगामध्ये वापरलेलं शुगर सोल्युशन होतं त्याच्यामध्ये ईस्ट वापरून आणि मग त्यापासून ब्रेड बनवता येतो. तुम्ही याच्या पद्धती नेटवर सुद्धा सर्च करून पाहू शकता. चौकटीमध्ये तुम्हाला 2 गोष्टी दिलेल्या आहेत. एक म्हणजे या किण्वनचा वापर करून आपल्याला अल्कोहोलची निर्मिती करता येतं आणि दुसरं म्हणजे बायो रेमेडिएशन म्हणजे काय, जैव उपचार पद्धती. तर ही पद्धती आणि हे काय आहे या बाबी समजून घेऊया.
फर्मंटेशन ही प्रक्रिया विविध पदार्थांपासून इथेनॉल निर्मितीसाठी केला जात असतो. इथेनॉलपासून आपल्याला स्पिरिट, मद्यार्क आणि काही रसायने असे मिळत असतात. इथेनॉल हे एक इंधन आहे. ते त्याच्यापासून धूर निर्मिती होत नाही. स्मोकलेस अँड द हाय क्वालिटी ऑफ द फ्युएल बिसाइड्स द मोलॅसेस, मेज, बार्ली अँड द अदर ग्रेन्स ऑल्सो यूज फॉर द इंडस्ट्रियल प्रोडक्शन ऑफ द इथेनॉल. द्राक्षापासून सुद्धा मद्यार्क हे निर्माण केलं जात असतं. बायो रेमेडिएशन म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. ईस्ट एरोविया लायपोलिटिका इज यूज टू ॲब्सॉर्ब अ टॉक्झिन रिलीज ड्युरिंग द प्रोडक्शन ऑफ द पाम ऑइल अँड द heavy metals and the minerals released in the other industrial processes. The Saccharomyces cerevisiae is used for the absorption of the pollutant arsenic. Oil spills in ocean are cleaned with the help of the alkali horax bacteria. जैव उपचार पद्धतीमध्ये पामतेल निर्मितीमध्ये तयार होणारे जे विषारी पदार्थ असतात किंवा काही औद्योगिक प्रक्रियांमध्ये मुक्त होणारे जड धातू, क्षार ते शोषून घेण्यासाठी हे यारोविया लायपोलिटिका नावाचं किण्व वापरतात. तर सॅक्रोमायसिस सेरेविसी हे किण्व आर्सेनिक या प्रदूषकाचं शोषण करण्यासाठी वापरतात. तसंच समुद्रामध्ये जर तेल गळती झाली असेल तर त्याला स्वच्छ करण्यासाठी अल्कॅनी वोरॅक्स नावाचा जीवाणू वापरतात. तर अशा पद्धतीने आपल्याला रायझोबियम आणि ईस्ट हे दोन्ही उपयुक्त असे मायक्रोब असल्याचं या मुद्द्यांवरून समजून येतं. ह्या मुद्दे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि याचा अनेक माहिती तुम्ही मिळवू शकता. धन्यवाद.